नमस्कार. मी सागर कदम. आज आपल्यासमोर मी एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे एखाद्या पावसाळी दुपारी. कवी सौमित्र. एखाद्या पावसाळी दुपारी. एखाद्या पावसाळी दुपारी मी तुला घेऊन एखाद्या क्राऊडेड रेस्टॉरंटमध्ये शिरतो. तेव्हा तुझा हात माझ्या हातांमध्येच असतो. खाली मान घालून तू गर्दीमधून चालत तशीच माझ्यासोबत एका टेबलाशी बसतेस. सगळी गर्दी तुझ्याकडेच अनिमिष नेत्रांनी पाहत असते. मीही फक्त तुझ्याकडेच पाहत असतो, तुझ्याशीच बोलत असतो. तेव्हा आजूबाजूची गर्दी नसते, फक्त आपण दोघेच असतो. अशासाठी कधीतरी एका पावसाळ्यात एका दुपारी सहज सोपं बोलत बोलत तुडुंब गर्दीत माझ्या सोबत जेवायला तू येशील का? अशाच पावसात अर्धा भिजत मी तुला सांभाळत सांभाळत नेत असतो एखाद्या अनोळखी शहरातल्या रस्त्यावरून. अशाच पावसात अर्धा भिजत मी तुला सांभाळत सांभाळत नेत असतो एखाद्या अनोळखी शहरातल्या रस्त्यावरून. तू सावध चालत असतेस, थोडी जवळ थोडी दुरून. आणि अचानक अचानक तू माझ्या हातातली छत्री घेतेस, मिटून टाकतेस, टाकूनच देतेस. मग माझा हात हातात धरून रस्त्यात साठल्या पाण्यातून तू पाणी उडवत चालू लागतेस. कडेकडेने वळचणींना उभे असलेले लोक माझा प्रचंड हेवा करत पाहत असतात. आणि मी मात्र, तू छत्री मिटलीस, दूर टाकून दिलीस, अशा पावसात माझ्यासोबत चक्क चिंब भिजत चाललीस. म्हणून रस्त्यात साठल्या दबक्यावरून एखाद्या सुफी संतासारखा न बुडता चालत राहतो, हरखून तुझ्याकडेच पाहत राहतो. अशासाठी कधीतरी पावसाळ्यात एका दुपारी माझ्यासोबत अनोळखी शहरात भिजत चिंब दुसऱ्या प्रहरात चालत जायला येशील का? अशाच पावसाळी कुठल्या तरी संध्याकाळी समुद्रकिनारी ढगांमागे कुठेतरी सूर्यबिंब भिजत चिंब बुडत असताना, समुद्राची गाज दोघांवरून पार होताना, माझं झालं गेलं उगाच मला आठवत राहताना, गालावरून माझे अश्रू पावसात मिसळून वाहताना, तुझ्याकडे अशात पाहण्याचं मी मुद्दाम टाळताना, नकळत मी तुझा हात हातात घेतल्यावर, हळूच तू माझ्याकडे मान वळून पाहिल्यावर, माझ्या गालावरला पाऊस आणि माझे अश्रू तुला चक्क वेगवेगळे निथरताना दिसल्यावर, अश्रू पुसायला तू माझ्या गालांशी हात न्यावा, पण तुझ्या बोटात फक्त पाऊसच येत राहावा. आणि तू खळखळून हसत माझ्याही नकळत माझ्या मिठीत शिरावी. आपण दोघे घट्ट बिलगत गाजेमधून विरत विरत किनाऱ्यावर फक्त हुरहुर उरावी. अशासाठी पावसाळी कुठल्या तरी एका संध्याकाळी उधाण भरता आल्यावर हुरहुर होऊन समुद्रावर पसरत जायला येशील का? दाट काळोख होशील का? तुझा चेहरा माझ्यासोबत काळोखाला देशील का? सकाळी थोडा पाऊस उघडतो. सकाळी थोडा पाऊस उघडतो. आपल्या खोलीचं दार उघडून आपण दोघे बाहेर पडतो. तुझा चेहरा फुललेला, माझा चेहरा अजूनही तुझ्या मध्येच भुललेला. तू भिजलं फूल दिसतेस, पावसात कुठली फूल दिसतेस,
कुठेही घेऊन जर असं कडेवरलं मूल दिसतेस. वेटर सगळे आपल्याकडेच पाहत करतात गिल्ला. वेटर सगळे आपल्याकडेच पाहत करतात गिल्ला. कुणीतरी खवचड म्हणतो, कौवे के हात रसगुल्ला. तू तात्काळ तशीच थांबतेस. झटकन मागे वळून बघतेस. मग माझा हात घट्ट धरून पुन्हा तडक रूम गाठतेस. बाहेर पाऊस मुसळधार आता वाढत असतो. तितक्यात हळूच एक कावळा खिडकीत येऊन बसतो. पंख चिंब भिजलेले, डोळे मिट्ट मिटलेले. कावळ्याकडे पाहून तू माझ्याकडे बघतेस. कावळ्याकडे पाहून तू माझ्याकडे बघतेस. पावसात चिंब भिजलेली एक चिमणी दिसतेस. अशासाठी कधीतरी दुसऱ्या दिवशी सकाळी चिमणीहून जिव्हाळी समजून घ्यायला येशील का? एखाद्या पावसाळी दुपारी सहज सोपं बोलत बोलत तुडुंब गर्दीत माझ्या सोबत अनोळखी शहरात भिजत चिंब दुसऱ्या प्रहरात चालत जायला येशील का? येशील का? येशील का? धन्यवाद.